नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मालवणी तडका फिश करी। कोकणात मालवणात त्याला माशाचं सार किंवा कालवण म्हणतात। आता इथे मी हे मासे स्वच्छ साफ करून धुवून घेतलेले आहेत। 5 ते 6 पीस आहेत। त्याला मीठ लावायचं आहे, 2 चमचे मीठ आणि अर्धा लिंबू पाहिजे असेल तर तुम्ही टाका। सुरुवात करूया। कालवणासाठी मी अर्धी वाटी नारळ घेतलाय, म्हणजे असा अर्धी वाटी नारळ किसून घेतलाय। 5-6 लसूण पाकळ्या, 2 चमचे धने, पाव चमचा हळद आणि 1 छोटा कांदा कापून घेतलाय। हा या वाटणात जाईल आणि हा फोडणीसाठी बाजूला ठेवायचा आहे। आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया। बरोबर आपल्याला ही मिरची पण वाटून घ्यायची आहे। ही बेडगी मिरची आहे, 10 बेडगी मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि 2 तास आधी गरम पाण्यात घालायची आहे। आता ती वाटून घेऊया। पहिले मिरची वाटायची आहे, थोडं पाणी घालायचं। मिरची थोडी वाटून घ्यायची आहे। आता यात आपण ते बाकीचं साहित्य टाकू। वाटून झालेलं आहे। आता आपण कालवणाला फोडणी देऊया। फोडणीसाठी 2 चमचे तेल घ्यायचं आहे। गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे। तेल गरम झालं की तो मगाशी आपण थोडा कांदा बाजूला ठेवलेला ना, तो तेलात टाकायचा आहे। कांदा लालसर झालेला आहे। आता आपण त्यात वाटण टाकू। मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते सगळं पाणी ओतायचं आहे। एक ग्लास पाणी ओतायचं आहे। बॉईल व्हायला सुरुवात झाली की 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे।
कोकम टाकायचे घेऊन. आणि आता त्यात आपण मच्छी सोडू. अर्धा ग्लास पाणी अजून ओतते मी. कोकणातील लोकांचा मुख्य व्यवसाय हा मासेमारी असतो आहे, म्हणून मासे हे त्यांच्या आहारात मुख्य घटक आहे. त्या 2-3 मिनिटांनी हे तयार होईल. माशाचं कालवण तयार झालेलं आहे. हे मी आता थोडं बाउलमध्ये वेगळं काढून घेतलं आहे. आपण जे सगळं बनवलं आहे ते 4 ते 5 माणसांसाठी बनवलेलं आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. छान छान रेसिपी मी घेऊन येणार आहे. तुम्ही बघत राहा, बघायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.